नमस्कार मंडळी, मी वैशाली आणि माझ्या वैशालीस क्रिएटिव्हिटी अँड लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. इंट्रोमधून तुम्हाला लक्षात आलं असेल की आज आपण नेमकं कुठं जाणार आहोत आणि कशाची माहिती घेणार आहोत. काय ना की दिवाळी आलेली आहे तोंडावर, अगदी नवरात्र झाला, दसरा साजरा करून झाला आणि आता दिवाळी तोंडावर आली म्हटल्यावर सगळ्यांची लगबग सुरू झालेली आहे. साफसफाई एकीकडे चालली, एकीकडे खरेदी चाललेली आहे आणि म्हणतात ना दिवाळी सण मोठा आनंद नाही तोटा, त्या पद्धतीने खरेदीचा जो काही एक आनंद असतो तो अप्रतिम असतो आणि खरोखर मोठा असतो, आपल्यासाठी तर असतोच असतो. तर त्या दिवाळीच्या या खरेदीमध्ये सगळ्यात महत्त्वाच्या खरेदी आपण ज्याला म्हणू शकतो किंवा एका गृहिणीच्या जी यादी गृहिणी बनवते खरेदीची, त्याच्यात टॉपमोस्ट पहिल्या क्रमांकावर जे स्थान असतं ते असतं पणत्यांसाठी. तर कारण दिवाळी हा जो आपला काही सण आहे हा दिव्यांचा सण आहे. दिवाळी नावातच दीपा आवली म्हणजे दिव्यांची ओळ जिथं दाखवण्यात आलेली आहे असा हा प्रकाशाने भरलेला असा हा सण आहे आणि हा सण प्रकाशवंत करण्यासाठी आपल्याला दिवे पणत्या हे लागतातच. त्यामुळे प्रत्येक गृहिणींच्या यादीमध्ये पहिलं स्थान हे दिव्यांना किंवा पणत्यांना असतं आणि त्यामुळे आज नाशिकमध्ये मी तुम्हाला कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या प्रकारच्या पणत्या आलेल्या आहेत त्या पणत्यांनी तुम्हाला दाखवणार आहे. पणत्यांबरोबरच आणखी खूप साऱ्या छान छान शोभेच्या वस्तूसुद्धा आहेत, त्यांच्याविषयी पण आपण माहिती घेणार आहोत आणि त्यासाठी आपण आलेलो आहोत नाशिकमधील मखमलाबाद नाका परिसरातील मालेगाव स्टँड या परिसरामध्ये. ही आहे मालेगाव चौफुली, मालेगाव स्टँड चौफुली. आणि मालेगाव स्टँड चौफुलीला म्हटलं जातं कारण हा जो रस्ता आहे हा पूर्वी धुळे मालेगाव या साईडला जाणाऱ्या बसेसच्या काही असायच्या त्या या साईडने जायच्या आणि त्यामुळे याला मालेगाव स्टँड असं नाव पडलेलं आहे. तर या मालेगाव स्टँड चौफुलीच्या एका बाजूला मखमलाबाद गाव आहे जे माझ्या मागच्या बाजूने येतं आणि त्याच्या अगदी विरुद्ध बाजूला आपण जर बघितलं तर हा रामकुंडाकडे जाणारा रस्ता आहे आणि या रामकुंडाकडे जाणाऱ्या रस्त्याला लागूनच असलेला ह्या मातीच्या पणत्या आणि इतर ज्या काही वस्तू आहेत त्यांचा हा त्यांची ही दुकानं इथं आहेत. तर आपण आता जाऊया आणि त्या सगळ्यांविषयीची माहिती घेऊया. मंडळी, आता आपण आलेलो आहोत इथल्या या सगळ्या शॉप्सविषयी आणि या दुकानांविषयी आपण आता माहिती घेणार आहोत. इथे काय काय मिळतं ते पण बघणार आहोत आणि त्याचबरोबर त्यांच्या किमती पण आपण जाणून घेणार आहोत. दिवाळीची खरेदी तुम्हाला जर का करायची असेल तर इथे तुम्हाला होलसेल आणि रिटेल दोन्ही प्रकारातून आपल्याला मिळते. हे बघा, इकडे आता माल उतरवला जातो आहे हा आणि हा सगळा उतरवलेला माल इथे मांडण्यात येतो आहे. हळूहळू सकाळची वेळ आहे, सगळ्यांची दुकानात मांडामांड करण्याची लगबग सुरू आहे. हे दादा इथे माल उतरवता आहे. या आपण मध्ये जाऊया आणि दादाशी बोलूया. हे बघा, इथे तुम्हाला दिसतील या सगळ्या पणत्या ते त्यांनी लावून ठेवत आहेत ते आणि त्याचबरोबर ह्या बाजूलाही हे शेल्फ तयार केलेले त्याच्यावर ते मांडतायत. आपण त्यांच्याशी गप्पा मारूया आता आणि जाणून घेऊया काय काय माल आहे त्यांच्याकडे, काय काय वस्तू आहेत आणि काय किमती आहेत त्यांच्या. दादा, मला सांगा बरं आता जरा पहिल्यांदा तुमचं नाव सांगा आणि तुमच्या दुकानाचं नाव सांगा. माझ्या दुकानाचं नाव आहे कपालेश्वर हॉटेल फोर्ट. ओके. माझं नाव हरीश कुंभार. बरं, किती वर्षापासून आहे आपली ही दुकान इथे? माझी परंपरा आहे या इथं, तुमचं 96 वर्ष आहे. अच्छा, 96 पासून? नाही, 96 साल झाली. 96 वर्ष झाले. ओके ओके ओके, बरोबर. खानदानी बिझनेस आहे तो. 96 वर्ष झाली म्हणजे 100 ही लवकरच पार. बरोबर. बरं, आपल्याकडे दुकानात आता काय काय बसलं सांगा. दिवाळीचं आयटम असते जातं, पडते आहे, बोलते आहे, नंतर कंदील आहे, मंदिर आहे, नारियल आहे ना, ते दिवाळीचे जे लागतात ते सगळी वस्तू. ओके. कुठून माल येतो आपला हा सगळा? हा सगळा माल येतो गुजरातून. गुजरात आपला नाशिकमध्ये म्हणतो. अच्छा, नाशिकमध्ये. नाशिक प्रोडक्शन आहे, गुजरात प्रोडक्शन. अच्छा अच्छा, बरोबर. खूप सुंदर व्हरायटीज मी बघते आहेत. मला आता आम्हाला एक एक दाखवा आता सगळ्या. हे दिवाळीसाठी लक्ष्मी पूजनसाठी किती सुंदर आहे. 5 बोळके पणत्या आणि ताटाचा त्याच्यामध्ये समावेश आहे. कितीला म्हणले दादा हे? 80 रुपयाला पूर्ण सेट जातो तो. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. हे कलरही सुंदर सुंदर आहेत, एकदम छान डेकोरेशन छान केलेलं आहे. आणि जर का हे घेतलं 80 रुपये अगदी वाजवी किमतीमध्ये आहे आणि तुमची दिवाळीचं लक्ष्मीपूजन जे आहे अतिशय सुंदर यामुळे होऊ शकतं, त्यामुळे नक्की घ्यायला या ह्या वस्तू. अजून काय दादा? कंदील आहे. हे कंदील आहेत, हे आपण दिवाळीत सुद्धा लावू शकतो आणि इतर वेळी सुद्धा आपण लावू शकतो. हे लहान मोठे असतील ना सगळे? कसे साधारण रेंज? 250 आणि 300 रुपये. 250 पासून सुरुवात होते. 250 आणि 300. 250 आणि 300.
ओके हे बघा हे घर किती सुंदर याची कशी किंमत 400 रुपये कॉस्ट 400 रुपये अतिशय सुंदर मस्त हे बघा हे तुळशी वृंदावन आहे इथे दादा तुळशी वृंदावन कसं आहे 50 रुपयाला ही रांगोळी पंटी आहे म्हणजे रांगोळी काढल्यानंतर त्याच्या अवतीभोवती आपल्याला ठेवायला सुंदर आहे छान छान कलर आहे त्याच्यात पिंक पोपटी कलर आहे लाल कलरच्या पण होत्या बघितल्या मी हे दिव्याचं घर किती सुंदर किती नाजूक गोड दिसते अगदी हे नारळाच्या आकारातलं दिव्याचं घर हे नारळाचं कसं आहे हे 40 रुपये हे 40 रुपये आणि हे जे आहे ते अच्छा आणि हे रांगोळी पंटी जे म्हणले तुम्ही 15 एक ओके पंट्या ही तुम्ही बघू शकता किती वेगवेगळ्या वेगवेगळ्या आकारातल्या आहेत अतिशय सुंदर आहेत हे बघा किती कलाकुसर आहे ती साचे असा आहे ते बनवण्याचे पण तरी पण वेगवेगळ्या शेपचे वेगवेगळ्या साईजमधले आणि वेगवेगळ्या डिझाईनच्या पंट्या तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत खूप सारे आहेत दादा एकूण किती प्रकार असतील ह्या पंट्यांचे 60 प्रकार आहेत थोडी तेजी आहे म्हणून माल संपलेला ओके आणि कसे जातात म्हणजे होलसेल 150 रुपये शेकडा आणि रिटेलला 30 रुपये डझन 30 रुपये डझन खूप सुंदर हे पाण्याचे माठ छान रंगवलेले आहेत दादा माठ कसे येते अच्छा 350 20 लिटरचा ओके त्याला नळ वगैरे नंतर पाहिजे तसं फिक्स करून देणार झाकण असतं त्याच्यावर ओके ओके इकडे गोडाऊन आहे त्यांचं मागच्या बाजूला तिथे सगळा माल आता बराचसा माल विकला गेला नाही का दिवाळीमध्ये किती माल आपला हे होतो सेल होतो सर माझे एक सॉफ्ट धरलं तर माझे 5 लाख इथे सेल होते ओके 5 लाख 20 हो सेल होती जर अख्खा नाशिक मध्ये जर ठरलं तर कमीत कमी 1.5 कोटीच्या वर पडते 1.5 कोटी मस्त खूप छान माहिती सांगितली दादा आणि मी म्हणजे आपले व्ह्यूअर्स जे आहेत त्यांना सांगते की नक्की या इथं तुम्हाला व्हरायटी मिळेल सगळी व्हरायटी मिळेल कारण नाशकातले जे छोटे विक्रेते आहेत ते बहुतेक सगळे इथून होलसेलने सगळे घेऊन जातात त्यामुळे अगदी छान तुम्हाला पाहिजे ते मिळू शकते चल आपण जरा पुढच्या दुकानामध्ये जाऊया तोपर्यंत ही पूर्ण रांग जी आहे ही पूर्ण या सगळ्या मातीच्या भांड्यांची आहे इथं वेगवेगळ्या प्रकारच्या मातीच्या वस्तू आपल्याला या शॉपमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या शोभेच्या वस्तू पण आहेत कंदिलांचे पण वेगवेगळे प्रकार आहेत हे झुंबर आहे बघा ते खाली बघा हे बघा दिवे हे जे दिवे आहेत हे वेगवेगळे आहेत हा जो दिवा आहे हा हे आपण वरती जे बघितले हे टांगणारे दिवे आहेत तिथे आपण त्यांना टांगू शकतो आणि त्याऐवजी हे जे दिवे आहेत हे तुळशीजवळ खाली ठेवू शकतो आपण हे बघा त्याला अशा पद्धतीचं हे वर हवा लागू नये म्हणून आहे ते एक ठेवलेलं हा एक वेगळा शेप आहे हा इथे आणखीन हे टांगलेल्या दिव्याचा हा एक वेगळा शेप आहे हे बघा हे खाली ठेवायचं हा एक सुंदर दिवा आणि आता लक्ष्मीपूजनासाठी म्हणून ह्या सुंदर सुबक
कलरफुल अगदी अशा छान गणपती बाप्पा आणि लक्ष्मी मातेच्या मूर्ती आहेत इथं आलेल्या. अतिशय सुंदर आहे. हा एक दिव्याचा प्रकार बघा. डेकोरेटिव्ह दिवा ज्याला आवड आहे या सगळ्या गोष्टींची, त्यांनी तर हमखास यायला हवं अशा या वस्तू आहेत. ही बदकांची जोडी, हत्तीची जोडी, हे एक मजली घर. आपण मघाशी बघितलं ते दोन मजली घर होते, हे एक मजली घर. आपण विचारूया याच्या किमती आता दादांना. मंडळी, हे आहे दुकानाचे मालक. दादा, तुमचं नाव काय? माझं नाव भावेश कुंभ. जरा आम्हाला सांगा बरं, या सगळ्या वस्तूंच्या किमती कशा आहेत, काय आहे? खूप छान वस्तू आहेत, आम्हाला आवडल्या त्या वस्तू. आता तुम्ही जो लावला त्या दिवा कसा आहे? ते मातीचं राहतं आणि दिवा वगैरे लावून त्याच्यामध्ये खूप प्रकाश पडतो, त्याच्यामुळे ते छान वगैरे दिसतं. ते 100 रुपयाला आहे. 100 ला. साईजनुसार किमती बदलतात का? हा थोडा छोटा आहे, हा थोडा मोठा. साईजनुसार राहतं. छोटं जे आहे ते 100 ला आहे, हे जर घेतलं तर 300 रुपयाला आहे. त्या मोठ्याच्यापेक्षा जर मोठा आकाश मंदिर जर घेतला तर हा 400 रुपयाला आहे. हां, याच्याहून छोटा जर घेतला 120, 300, 200 घेतात. ते रंगीत असते, ते वेगळं असते. चौथी ते पाचवी पिढी आहे यांची. या इथे हा बिझनेस ते करत आहेत आणि अतिशय सुंदर सुंदर आज यावेळेस दिवाळीच्या सणानिमित्त अतिशय छान छान वस्तू इथे आलेल्या आहेत. हे बघा, 200 रुपये जोडी आहे या हत्तींची, बदकांची या पणत्या आहेत. आणि 300-350 रुपयापासून ह्या मूर्ती ज्या आहेत त्या पण आपल्याला इथे उपलब्ध होत आहेत. आणि दादांनी खूप छान माहिती आपल्याला सांगितली आहे. आता या, नक्की भेट द्या या दुकानाला. आपण पुढे बघूया. हे बघा, हे पुढचं दुकान आहे. 31 रुपयाला इथं आपल्याला हे दिव्यांचं पूर्ण ताट दिसतंय. विचारू आपण. 65 दादा, नाव काय तुमचं? गिरीश कुंभार. बर बर, आम्हाला जरा त्या ताटाची किंमत सांगा ना. ताट लहान मोठे 5 दिवे 7 दिवे 9 दिवे 11 दिवे 21 दिवे 21 दिवा पर्यंत येतात. आम्हाला दाखवता का कसं आहे? आणि आपण त्या लाल, हे 7 दिवेचं आहे, हे 70 रुपयाला भेटतं. 70 रुपयाला 7 दिव्यांचं. बाकी तिथे 21 दिवेचं आहे, 300 रुपयाला भेटतं. हे 21 दिव्यांचं आहे, 300 रुपयाला. त्याच्यात 21 दिवेचं आहे, 350 ओके. मोर वगैरे येतात. अच्छा, आणि ती त्या ताटांच्या मध्ये जी मूर्ती ठेवलेली ती कशी आहे? ते कुबेराची, ती 100 रुपयाला आहे. कुबेर मूर्ती. हो. आणि हत्तींची जोडी? हत्तींची जोडी 200, 300, 500. ही 500 रुपये जोडी आहे, ही 200 रुपये जोडी आहे छोटी. अच्छा. हे बघा, इथे कलश किती सुंदर आहे. तुम्ही भाऊ आहेत का दोघं? बर, या दादांचं नाव काय आणि हा छोटा? कृष्ण कुमार. शाळेत जातो का? कितवीला? तिसरीला. बरे, हो का? सुट्ट्या लागल्या म्हणून पप्पांना मदत करायला आला तू? बर, लक्षात आलं असेल. स्पेशली नाशिकच्या मंडळींना तर अगदी छान सुवर्ण संधी आहे ही दिवाळी निमित्त. इतर वेळी पण मिळतात या वस्तू, पण काही वस्तू संपतात आणि पुन्हा नवीन माल यायला वेळ लागतो. जर तुम्हाला जर छान आवड असेल छान छान गोष्टी घेण्याची तर नक्की या, भेट द्या या दुकानांना आणि तुम्हाला हव्या त्या वस्तू अगदी वाजवी दरामध्ये घेऊन जा. आणि आपलं घर आणि आपली दिवाळीचा सण अतिशय सुंदर सुंदर रीतीने सजवा आपलं घर आणि छान साजरा करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या एखाद्या ठिकाणी अशाच पद्धतीने तुम्हाला माहिती देण्यासाठी घेऊन येणं जाणार आहे मी. त्यामुळे ब्लॉग बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. कमेंटचीही, तुमच्या प्रतिक्रियांचीही मी वाट बघते. तसा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.